वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म गाईज. UGC नेट JRF आणि त्याचबरोबर सेट एक्झाम जे विद्यार्थी देणार आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांचं प्रिपरेशन करायचं आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आता PG कंप्लीट केला आहे आणि जे विद्यार्थी नेट सेट देऊन प्रोफेसर होणार आहेत, त्या विद्यार्थ्यांनी याचा कसा अभ्यास करायला हवा या संदर्भात मी पूर्ण गाईडलाईन या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे बरेच विद्यार्थी काय होतात, PG कंप्लीट होतात पण त्यांना स्ट्रॅटेजी माहीत नसते की आपण अभ्यास कुठून सुरू करायला हवं. त्या संदर्भात पूर्णपणे मी डिटेल या गोष्टी सांगणार आहे. तर गाईज, ही स्ट्रॅटेजी कोणासाठी आहे? ज्या विद्यार्थ्यांनी नुकतंच PG कंप्लीट केला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना याचं नेट JRFचा काय करायचा आहे, स्टडी सुरू करायचा आहे, त्यांनी सुरू कुठून करायला पाहिजे, स्टडी कसं त्यांचा स्टेप बाय स्टेप अभ्यास होईल याबाबत सर्व मी गाईडलाईन देणार आहे. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपलं VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यालाही जॉईन व्हा, जेणेकरून कोणतेही नेट आणि सेटचा अपडेट असेल तुम्हाला इमिजिएटली भेटत जाईल. तर गाईज, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर गाईज, आपली फर्स्ट स्ट्रॅटेजी अशी असते, कोणताही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असाल तरी सांगतोय मी, तुम्ही नेट JRFचा द्या किंवा बँकिंगचा द्या किंवा UPSC कोणताही द्या, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सांगतोय किंवा कोणताही एक्झाम, तुमचा साधा PGचा एक्झाम असेल, तुमचा ग्रॅज्युएशनचा एक्झाम असेल, तरी मी सांगतोय फर्स्ट स्ट्रॅटेजी ही असते की तुम्ही काय करायचं, प्रिव्हियस इयर क्वेश्चन 1 ते 2 फक्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन काय करायचे, डोळ्या खालून घालायचे. ते पण कोणते, लेटेस्ट. फॉर एक्झाम्पल आता 2021 साल आहे, 2020चे जे क्वेश्चन पेपर होते त्या एक्झामचे, म्हणजे जो एक्झाम तुम्ही देऊ इच्छिता त्या एक्झामचे 1 ते 2 प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहिजे. त्यातून तुम्हाला काय आयडिया भेटेल, तर फर्स्ट म्हणजे क्वेश्चन पेपर असतो किती मार्काचा, त्यानंतर किती क्वेश्चन येतात, त्याचबरोबर क्वेश्चनचे लेवल काय आहे, म्हणजे सोपे क्वेश्चन येतात का अवघड क्वेश्चन येतात, आपल्याला त्यामधले किती क्वेश्चन येत आहेत हे पण कळतं. आता तुम्ही जेव्हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहता नेट आणि JRFचा, जर तुमचा थोडाही अभ्यास नसेल पेपर फर्स्टचा, तर त्यातील तुम्हाला मी कमीत कमी 5 क्वेश्चन येतील याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. कारण काही काही क्वेश्चन खूप सोपे असतात, मग तुम्हाला कळतं की कोणत्या युनिटवर सोपे क्वेश्चन आहेत, कोणत्या युनिट आपल्याला थोडा येत नाही. फॉर एक्झाम्पल पीपल डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट हा युनिट बऱ्याच विद्यार्थ्यांना काहीच माहीत नसते या संदर्भात, तर त्यांना आयडिया कळते की आपल्याला कोणतं युनिट येतोय, कोणतं येत नाही. पहिली स्टेप मी काय सांगितली, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजे किती, 1 ते 2 पाहिजे, जास्त पाहिजे नाही. स्टार्टिंगला सांगतोय, फर्स्ट स्टार्टिंग इथून तुम्हाला किती मार्काला क्वेश्चन असतो ती कळल. म्हणजेच पेपर फर्स्ट हा किती मार्काला असतो, प्रिव्हियस इयरचा आपला पाहिला तर तुम्हाला कळल की पेपर फर्स्ट असतो टोटल 100 मार्काला आणि पेपर सेकंड असतो टोटल 200 मार्काला. म्हणजे टोटल किती मार्क असतात, 300 मार्क असतात. सेट आणि नेटचं दोन्हीचं स्ट्रक्चर हे सेम आहे. आणि जो पेपर फर्स्ट असतो ना, तो पूर्णपणे आपला म्हणजे ॲप्टिट्यूडचा असतो, तो सिलेबस वाईज नसतो. आणि पेपर सेकंड असतो तो पूर्णपणे ज्यामध्ये तुमची PG कंप्लीट झाले तो पेपर सेकंड असतो. तर कळालं, पेपर फर्स्ट आणि सेकंडचं हे तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिला तरी कळलं. आणि यामध्ये आणखी गोष्ट, तुम्ही नेट आणि JRF देत असाल तर पेपर फर्स्ट कशामधून असतो, लँग्वेज हिंदी आणि इंग्लिश. नेट आणि JRFचं सांगतोय मी. आणि जर तुम्ही पेपर याच्यातून देत असाल, सेटमध्ये देत असाल, म्हणजे सेट एक्झाम देत असाल, तर महाराष्ट्र सेटचा आपण विचार केला तर महाराष्ट्र सेटची लँग्वेज असते मराठी आणि इंग्लिश. म्हणजे नेट JRFची लँग्वेज असते हिंदी आणि इंग्लिश आणि सेटची लँग्वेज असते मराठी आणि इंग्लिश. मग माझं एक तुम्हाला सजेशन राहील, जर तुम्ही प्रोफेसर होणार असाल तर तुमचं इंग्लिशही थोडं पक्क होईल, म्हणून काय करा, इंग्लिशमधूनच अभ्यास करा. म्हणजे इंग्लिशमधून कसा अभ्यास करायचा, कन्सेप्ट इंग्लिशमधून पाहिजे, आपण त्याचं अंडरस्टँडिंग मराठीमधून करायचं, जसं मी क्रॅश कोर्समध्ये तुमचं करून घेते तसं. म्हणजेच इंग्लिशमधून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला त्याचा उपयोग नेटला पण होईल आणि सेटमध्ये पण होईल. बरं, तुम्ही मराठीतून अभ्यास केला तर त्याचा उपयोग नेटला होणार नाही, कारण नेटला लँग्वेज हिंदी आणि इंग्लिशमध्ये नसते. म्हणून इंग्लिशमधून अभ्यासाला प्रिफर करा. तर आपली फर्स्ट स्टेप काय झाली की 1 ते 2 प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजे. नेक्स्ट स्टेप काय आहे, त्यानंतर आपल्याला पाहिजे सिलेबस. म्हणजे पेपर फर्स्टचा सिलेबस मी तर घेतला आहे, पेपर सेकंडचा घेतला नाही. त्याचं रिझन पण सांगतो. पेपर सेकंड हा पूर्णपणे सब्जेक्ट वाईज असतो आणि टोटल 200 मार्काचा असतो. प्रत्येक युनिटला किती असतात, 10 मार्क दिलेले असतात. म्हणजे सॉरी, प्रत्येक युनिटला तुम्हाला 10 क्वेश्चन विचारतात, टोटल 20 मार्क प्रत्येक युनिटला असतात. असं 200 मार्काचा क्वेश्चन पेपर असतो पेपर सेकंड. तो पूर्णपणे तुमची PG ज्यामध्ये कंप्लीट झाले तो असतो, त्याबद्दल मी आता डिस्कशन करणार नाही. पेपर सेकंड तुमची कशी स्ट्रॅटेजी डिस्कशन करतोय. पेपर फर्स्टची तुमची स्ट्रॅटेजी कशी असायला हवी त्याबरोबर डिस्कशन करतोय, पेपर सेकंडचं डिस्कशन करत नाही. तर पेपर फर्स्ट बाबतीत सांगतो. पेपर फर्स्ट बाबतीत तुम्हाला करायचं काय, 1 ते 2 तुम्ही मागचे पेपर पाहिले, त्यानंतर तुम्हाला पाहिजे आहे सिलेबस. आता सिलेबसमध्ये तुम्ही पाहिलं तर युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनने जे सिलेबस दिलाय, म्हणजे UGCने जे सिलेबस दिलाय तोच नेटला पण ॲप्लिकेबल आहे आणि स्टेट एक्झामला पण ॲप्लिकेबल आहे. म्हणजे दोघांचाही सिलेबस सेम आहे. पेपर फर्स्टचा, पेपर सेकंडचा पण सेम आहे, पण PG तुमची ज्यामध्ये कंप्लीट असेल त्यानुसार तो सिलेबस आहे. तर पेपर फर्स्टचा तुम्ही सिलेबस पाहिला, त्यामध्ये 10 युनिट आहे टोटल. म्हणजे असे युनिट दिलेत पहा,
युनिट फर्स्ट तो टीचिंग ॲप्टिट्यूडचा आहे. टोटल असे किती युनिट आहे? 10 युनिट आहेत. तर या 10 युनिटमध्ये तुम्हाला अनालिसिस करायचं आहे की आपल्याला कोणते युनिट येऊ शकतं लवकर, कोणते युनिट आपल्याला अवघड जाईल, याचं तुम्हाला काय करायचं? अनालिसिस करायचं. फॉर एक्झाम्पल टीचिंग ॲप्टिट्यूड युनिट बऱ्याच विद्यार्थ्यांना काय सोपं जातं, मग या युनिटला थोडासा टाइम कमी द्यायचा. त्यानंतर रिसर्च ॲप्टिट्यूड हा बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिलेलाच नसतो रिसर्च ॲप्टिट्यूडमध्ये आहे काय. कारण जर तुम्ही कॉमर्स मॅनेजमेंट हे बॅकग्राऊंड घेतलं तर त्यांना रिसर्च ॲप्टिट्यूड हा पीजीमध्येच विषय आहे. पण तुमचं जर पीजी वेगळं असेल त्यामध्ये रिसर्च ॲप्टिट्यूड हा विषयच नसतो, म्हणून रिसर्च ॲप्टिट्यूड थोडंही माहीत नसतं. मग याचं सिलेबस पाहिजे तुम्ही, याच्यामध्ये काय काय विचारलं आहे, रिसर्चचं मिनिंग विचारलं आहे, मग मिनिंगमध्ये सगळ्या कन्सेप्ट रिसर्चच्या पाहिजे. त्यानंतर या सर्व जे मेथड आहे त्या 1-2 मिनिटात फक्त वाचून घ्यायचे काही काय काय आहे, थोडी का आपल्याला आयडिया लागते की काय काय विचारलेलं असतं. त्यानंतर पाहिजे पूर्णपणे सिलेबस. आता हा सिलेबस फॉर एक्झाम्पल तुम्ही पूर्णपणे पाहिला, मग लॉजिकल रिझनिंग असतं. तुम्ही काय करता? लॉजिकल रिझनिंग जे येतं तेच ते प्रॅक्टिस करता, पण जे येत नाही त्याची प्रॅक्टिसच करत नाही. फॉर एक्झाम्पल इंडियन लॉजिक, लॉजिकल रिझनिंगमध्ये टोटल 5 क्वेश्चन येतात हे तुम्हाला माहीत असेल, आणि त्यातून 2 क्वेश्चन इंडियन लॉजिकनीच येतात, हे पण लक्षात ठेवा. जे विद्यार्थी जुने आहेत नवीन आहेत त्या सर्वांसाठी सांगतोय, लॉजिकल रिझनिंगमध्ये किती येतात क्वेश्चन? टोटल 5 क्वेश्चन येतात. त्यातील 2 क्वेश्चन हे इंडियन लॉजिकनीच येतात. तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन 2018 पासून सगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पहा, त्यामध्ये 2 क्वेश्चन इंडियन लॉजिकने विचारला आहे, आणि खूप सोपं टॉपिक आहे, तुम्ही कव्हर करून घेणार आहे. पण तुम्हाला याच्यातील काय येतंय काय नाही ते तुम्हाला पाहिजे, म्हणजे सिलेबस पूर्णपणे पाहिजे आहे. ही आपली सेकंड स्ट्रॅटेजी झाली. पहिली स्ट्रॅटेजी काय झाली? तुम्हाला पहिलं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजे, किती? 1 ते 2 पाहिजे, तेवढे सफिशियंट आहे. त्यानंतर सिलेबस पाहिजे पेपर फर्स्टचा. आता जसा मी पेपर फर्स्टचा सिलेबस पाहिला तसंच पेपर सेकंडचा तुमचा सब्जेक्ट वाईज सिलेबस आहे तो पण पाहिजा. तो दोन्हीचा सिलेबस पाहिल्यानंतर पुन्हा काय करायचं? सिलेबस पाहिला, क्वेश्चन पेपर पाहिले, पुन्हा काय करायचं? क्वेश्चन पेपर पाहिजे. कोणते? प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. ते नुसते पाहिजेच नाही तर डाउनलोडिंग करून आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचे. म्हणजेच 2012 पासून म्हणतोय मी, 2012 ते 2021 पर्यंत जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील, पेपर सेकंडचे आणि पेपर फर्स्ट, ते सर्व तुम्हाला डाउनलोडिंग करून ठेवायचे. आणि काय करायचं? लईत लई 2 ते 3 दिवसात सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुमच्या डोळ्याखालून घालायचे. त्याचा आन्सर काय ते पण पाहिजे, फक्त डोळ्याखालून घालायचे. आता हे झालं की मी पुन्हा काय सांगितलं, पुन्हा सांगतो. फर्स्ट स्ट्रॅटेजी 1-2 प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहिजे, त्याच्यावरून तुम्हाला कळलं की किती मार्काला वगैरे ते येतं, ते सर्व कळलं, क्वेश्चन पेपर स्ट्रक्चर कळलं. त्यानंतर तुम्ही काय केलं? सिलेबस पाहिला. सिलेबस पाहिल्यानंतर तुम्हाला कळलं की सिलेबस ॲक्च्युली म्हणतोय काय, सिलेबसमध्ये कोणते टॉपिक आहे ते आपल्याला येऊ शकतात लवकर, कोणते टॉपिक आहे ते आपल्याला अजिबात जमणार नाही, ते आपल्याला कळलं सिलेबस पाहिल्यानंतर. त्यानंतर तुम्हाला पाहिजे पुन्हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, आणि आता 1-2 नाही, टोटल किती पाहिजे? 2012 पासून तर 2021 पर्यंत, म्हणजे आतापर्यंत सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजेत. हे पाहिल्यानंतर तुम्हाला कळलं की आपल्याला किती क्वेश्चन येता येतं. म्हणजे 2012 ते 2018 पर्यंत तुम्ही पाहिलं तर क्वेश्चन पेपर थोडा सोपा होता. त्यानंतर 2018 नंतर सिलेबस थोडा चेंज झाला आणि क्वेश्चन पेपर थोडा अवघड झाला. मग तुम्हाला कळलं की आपल्याला किती येतंय किती येत नाही, त्यानुसार काय करायचं? तुमची पुढच्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी बनवायची. आता ती कशी बनवायची हे सांगतो. तुम्हाला मी काय सांगितलं? थर्ड स्टेप 2012 पासून 2021 पर्यंत प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहिजे, नुसते पाहिजे नाही, त्यांचं आन्सर काय ते पण पाहिजे. आणि यासोबत एक गोष्ट अशी करायची, एक डायरी घ्यायची किंवा नोटबुक घ्यायचं. त्या नोटबुकमध्ये 2012 पासून 2021 पर्यंत, आता फॉर एक्झाम्पल प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर होता, एक आरबीआयचा क्वेश्चन होता. फॉर एक्झाम्पल आरबीआयचं इस्टॅब्लिशमेंट इयर काय आहे, आरबीआयचा क्वेश्चन आहे, टॉपिक काय? आरबीआय. लगेच लिहायचं तर आरबीआय. मग आरबीआय लगेच टॉपिक, तुम्हाला एक टॉपिक भेटला की आरबीआय बद्दल क्वेश्चन येऊन गेला आहे, क्वेश्चन येऊ शकतो. नंतर पाहायचं नवीन टॉपिक. फॉर एक्झाम्पल तुमचं मॅथमॅटिक्स आहे, तर मॅथमॅटिक्समधून त्यांनी विचारलं डिकोडिंग वगैरे त्याचा क्वेश्चन आहे, तर डिकोडिंगचा क्वेश्चन लगेच टॉपिक लिहायचं, डिकोडिंगमधून क्वेश्चन येतो. म्हणून तुम्हाला काय करायचं? हे क्वेश्चन पेपर सोडवताना टॉपिक कोणते आहेत ते पाहायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मी कॉमर्सबद्दल सांगतो. फॉर एक्झाम्पल कॉमर्समध्ये इन्कम टॅक्स हा विषय, इन्कम टॅक्स हा विषय, त्यामध्ये टॉपिक भरपूर आहेत, पण ॲग्रिकल्चर इन्कम आहे, त्या संदर्भात दरवेळेस एक क्वेश्चन पडतोच ॲग्रिकल्चर इन्कमचा. मग तुम्हाला ॲग्रिकल्चर इन्कम हा एक तुमचा टॉपिक आहे, तो लगेच तुम्हाला एक पेजवर लिहायचा की ॲग्रिकल्चर इन्कम. मग त्या संदर्भात जेव्हा तुम्ही अभ्यास करताल, कधी 2012 ते 2021 पर्यंत सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिल्यानंतर आणि त्यातून तुम्ही टॉपिक काढल्यानंतर तुम्ही अभ्यास जेव्हा सुरू करताल, तेव्हा अभ्यास सुरू करताना तुम्ही घेतला फॉर एक्झाम्पल इन्कम टॅक्स हा विषय घेतला, तेव्हा तुम्हाला पाहिजे आहे आपण कोणते टॉपिक जे असे आहेत ते प्रिव्हियस इयर क्वेश्चनमध्ये येऊन गेले आहेत त्याचा अभ्यास पहिल्यांदा स्टोर करायचा. नंतर जे टॉपिक तुम्हाला महत्त्वाचे वाटतील ते तुम्ही वाचायचे. असा जर अभ्यास केला तर तुम्ही सेट आणि नेट आणि JRF मी म्हणतोय डेफिनेटली फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुम्ही काय होताल? क्रॅक होताल, याची मी गॅरंटी देतो. फक्त ही स्ट्रॅटेजी फॉलो करायची. एकदा पुन्हा रिपीट करतो, पूर्णपणे स्ट्रॅटेजी काय आहे. तुम्हाला पहिल्यांदा पाहिजे 1 ते 2 प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, त्यातून तुम्हाला कळलं की
कोणता क्वेश्चन पेपर किती मार्काला असतो आणि आपल्याला किती क्वेश्चन येत आहेत लेटेस्टमधील ते तुम्हाला कळेल. मी गॅरंटी देतो तुम्हाला येणार नाही, खूप थोडं येणार, म्हणजे 1 ते 2% क्वेश्चन तुम्हाला सुटतील, जास्त काही क्वेश्चन सुटणार नाही कारण तुमचा अभ्यास काहीच नाही. त्यानंतर तुम्हाला पाहिजे सिलेबस, जो मी आता तुम्हाला दाखवते तो पेपर फर्स्टचा, त्याचबरोबर पेपर सेकंडचाही तुम्ही डाउनलोडिंग करायचा आणि पूर्णपणे सिलेबस तुमचा विषयाचा पाहिजे. UGCच्या वेबसाईटवर ॲथोराइड सिलेबस आहे तोच पाहिजे आहे, दुसरा कोणताही सिलेबस पाहिजे नाही. आता सिलेबस पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की कोणते कोणते टॉपिक असतात. सिलेबस वाईज जा, आम्ही असं कधीच म्हणणार नाही. तुम्हाला जायचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाईज. कसं जायचं अभ्यास करण्याला, सिलेबस फक्त आपल्याला नजरे खालून करायचा. सिलेबस नजरे खालून घातल्यानंतर तुम्हाला काय पाहिजे, 2012 ते 2021 पर्यंत सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन. आणि हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन मधून तुम्हाला नुसते पाहिजेच नाही, ते सोडवता काय करायचंय, टॉपिक कोणते विचारले ते पाहिजे. तुमचा अभ्यास काहीच नसेल, तुम्हाला येणार नाही, मी गॅरंटी देतो असं म्हणतो, पण तुमच्या अपेक्षा नाही करत तुमच्याकडून खूप काही येणार तुम्हाला. पेपर सेकंडचं तुम्हाला थोडंफार येऊ शकतं कारण तुमची PG पर्यंत तुम्ही भरपूर अभ्यास केलेला आहे, पण पेपर फर्स्टचं तुम्हाला बरेच टॉपिक येणार नाही, घाबरून जायचं नाही. फक्त काय करायचं, ती युनिट जो टॉपिक विचारलाय पेपर सेकंडमध्ये असेल, फॉर एक्झाम्पल जे आता पेपर सेकंडमध्ये तुम्ही पाहता की एक नंबर सिरीजचा क्वेश्चन दरवेळेस येतो, त्यानंतर म्हणजे असे काही क्वेश्चन आहे कॉम्प्युटर मेमरीचे, ते दरवेळेस येतात. मग तुम्हाला टॉपिक काढायचं कॉम्प्युटर मेमरी, पूर्णपणे टॉपिक तुम्हाला अभ्यास करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं, सर्व युनिट वाईज काय करायचं आहे, पूर्णपणे त्याचे टॉपिक तुम्हाला एका कागदावर काढायचे आणि त्यानंतर सिलेबस वाईज तुम्हाला अभ्यास करायचा नाही. तुम्हाला काय करायचं आहे, फॉर एक्झाम्पल रिसर्च ॲप्टिट्यूड, हा सिलेबस पूर्णपणे पाहायचा नाही. तुम्हाला पाहिजे जे तुम्ही 2012 पासून 2021 पर्यंत प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये जे टॉपिक विचारलाय, म्हणजे फॉर एक्झाम्पल रिसर्च ॲप्टिट्यूड असेल, तिथे रिसर्चची प्रोसेस दरवेळेस विचारतात. मग हा टॉपिक तुम्हाला रिसर्च ॲप्टिट्यूडचा तुम्हाला लगेच भेटला असेल की क्वेश्चन येऊन गेला आहे रिसर्च ॲप्टिट्यूड मधून रिसर्च प्रोसेसचा, म्हणून तो तुम्ही टॉपिक काढला रिसर्च प्रोसेस, लगेच त्याचा अभ्यास पूर्ण करायचा. असा अभ्यास करायचा. सिलेबस वाईज जा असं मी कधीच म्हणणार नाही, प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाईज जा, कारण क्वेश्चन रिपीट होतात. 60% क्वेश्चन काय होतात, रिपीट होतात, फक्त त्यांची लँग्वेज थोडी बदलते. ॲज इट इज क्वेश्चन रिपीट होत नाही, फक्त काय होतं, थोडीशी लँग्वेज बदलते. म्हणजे फॉर एक्झाम्पल रिपीट कसं होतं ते सांगतो. आता फॉर एक्झाम्पल 2012ला त्यांनी विचारलंय RBI इस्टॅब्लिशमेंट इयर. RBIची इस्टॅब्लिशमेंट इयर कधी विचारलं, 2012ला. 2013ला ॲज इट इज क्वेश्चन रिपीट होणार नाही. 2013ला रिपीट काय होईल, क्वेश्चन इस्टॅब्लिशमेंट इयर देतील आणि यावर्षी कोणती बँकिंग इस्टॅब्लिशमेंट झाली आणि तिथं ऑप्शनमध्ये देतील RBI. 4 ऑप्शन असतील, 3 बँके वेगळ्या इस्टॅब्लिशमेंट इयरचे देतील आणि ऑप्शनमध्ये एक बँक असेल RBI, तुम्हाला निवडायचे RBI. कारण क्वेश्चन थोडासा रिपीट होतो. जे ऑप्शन असतात ना, ऑप्शन मधून क्वेश्चन हा जनरेट होतो पुढच्या वर्षीचा, हे पण लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येक ऑप्शन मध्ये कोणता टॉपिक आहे तो टॉपिक पण तुम्हाला अभ्यास करून जायचा आहे. 100% गॅरंटी देतो, तुम्ही नेट काय JRF पण डेफिनेटली क्वालिफाय होताल. फक्त ही स्ट्रॅटेजी फॉलो करा. आणि पेपर जे नवीन विद्यार्थी त्यांसाठी सांगतोय, पेपर फर्स्ट मी या चॅनलवर पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट तुमचा कव्हर करून घेत आहे. त्या संदर्भात मी क्रॅश कोर्सही डेव्हलप केला आहे आणि अपलोड केला आहे या चॅनलवर. त्यामध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, हायर एज्युकेशन आणि त्याचबरोबर ICT हे 4 टॉपिक आपण पूर्णपणे कंप्लीट केले आहे विथ प्रिव्हियस इयर क्वेश्चन. आणि त्याचबरोबर आपण आता डेव्हलपमेंट करत आहोत, पीपल डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंटचं, म्हणजेच आपण कंप्लीट करत आहोत. आणि त्याचबरोबर जे आपला सर्वांचा आवडता टॉपिक म्हणजे कम्युनिकेशन, हा दोन्ही आपण सायमल्टेनियसली कव्हर करत आहोत. पीपल डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट आणि कम्युनिकेशन हे सायमल्टेनियसली कव्हर करत आहोत. आणि हे 4 टॉपिक ICT, रिसर्च ॲप्टिट्यूड, टीचिंग ॲप्टिट्यूड आणि हायर एज्युकेशन हे कंप्लीट झाले. यांच्या सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. त्याचबरोबर आपली VPD एज्युकेशन जी यूट्यूब चॅनल आहे त्याच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही हे कव्हर करू शकता किंवा टेलिग्राम चॅनलवर जाऊनही कव्हर करू शकता. तर गाईज ही होती आपली स्ट्रॅटेजी. कशी वाटली कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा ॲडव्हान्टेज घेता येईल. आणि मी म्हणतो पुन्हा, जर अनेक विद्यार्थी म्हणतात की नेट सेट करून काही नाही, खूप काही आहे, फक्त करता आलं पाहिजे. कारण तुम्ही इंजिनिअरिंग झालेले पण पहा, त्यांना 8-8 हजार पगारावर इंजिनिअरिंग झालेले पण विद्यार्थी जॉब करतायत. असं नाही की तुमचं क्षेत्र कोणतं याच्यावर काही डिपेंड नसतं, तुम्ही त्या क्षेत्रात तुमची कामगिरी कशी हे खूप मोठं डिपेंड असतं. आर्ट्सवाले विद्यार्थी म्हणतात आर्ट्समध्ये जॉब नसतात, पण आर्ट्सवाले विद्यार्थी जास्त करून MPSC UPSC काय होतात, क्रॅक होतात. म्हणून तुम्ही क्षेत्रात कोणता या डिपेंड नसतं, तुम्ही त्या क्षेत्रात तुमचं कसं देताय, तुमचे कसं प्रोडक्टिव्ह युटिलायझेशन करताय त्या रिसोर्सचं, ते खूप महत्त्वाचं असतं. तुमचं आर्ट्स असो, कॉमर्स असो, सायन्स असो, इंजिनिअरिंग असो, काही फरक पडत नाही. फक्त तुमचा अभ्यास कसा आहे, तुमची स्ट्रॅटेजी कशी आहे त्या क्षेत्रामधील, ते खूप महत्त्वाचं असतं. तर काहीच व्हिडिओ असा होता. कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.